सर्वांना नमस्कार. जय श्रीराम. मी रंगनाथ महाराज आपल्याशी संवाद साधतोय. माझे चॅनल आहे आवाज आमचा व तुमचा. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे सदस्य व्हा. हे चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना दाखवा. कारण या चॅनलचा उद्देश पैसे कमवायचा नाही, तर तुमचा आमचा आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. कोणाचा काहीही कार्यक्रम असला काही असला तरी मला व्हिडिओ पाठवत जा, म्हणजे मी आपला तो व्हिडिओ तो कार्यक्रम या चॅनलवरून प्रसारित करील. धन्यवाद.